हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत कोबीची वेगळ्या पद्धतीची भाजी कशी तयार करायची। तर त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे जिरे मोहरी। त्यानंतर त्यामध्ये कुटून घेतलेला लसूण घालायचा आहे। 7 ते 8 पाकळ्या इथे मी लसूण घेतला आहे आणि आपल्याला तो छान ब्राऊन असा करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला मऊसर असा करून घ्यायचा आहे। तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। तर हे छान असं मिक्स करून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो। तर एक टोमॅटो मी इथे घेतला आहे आणि तो सुद्धा आपल्याला थोडासा मऊसर असा करून घ्यायचा आहे। इथे मी 1 चमचाभर वाटण घेतलं आहे। तर हे वाटण काय आहे हे पुढे आपण बघणार आहोत। तर ते सुद्धा आपण यामध्ये खमंग असं परतून घ्यायचं, बिलकुल ते कच्चं ठेवायचं नाहीये। हे छान परतल्यानंतर त्यामध्ये आता आपण मसाले ॲड करूया। तर सुरुवातीला त्यामध्ये टाकायचे आहे थोडीशी हळद, त्यानंतर लाल तिखट चवीनुसार। इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे आणि पाव चमचा आपण इथे हळद वापरली आहे। त्यानंतर पाव चमचा आपण घरगुती मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया थोडीशी धणेपूड, छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं पाणी। साधारणतः 1 कपभर पाणी आपण इथे ॲड केलं आहे। तर वाटण काय आहे हे आपण बघूया। तर इथे मी घेतले आहे मूग आणि ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे। त्यानंतर 1 वाटी इथे मूग घेतले आहे आणि ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहे। त्यामध्ये आपण टाकणार आहोत भरपूर लसूण, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आपण त्यामध्ये ॲड करूया। त्यानंतर छोटासा आल्याचा तुकडा, चवीनुसार हिरवी मिरची, इथे मी 4 हिरव्या मिरच्या वापरल्या आहे। आता हे पाणी न टाकता आपण वाटून घेऊया अशा पद्धतीने। तर इथे मी घेतला आहे कोबी आणि तो स्वच्छ धुवून किसून घेतला आहे। तर साधारणतः 1 ते 1.5 वाटीभर मी इथे कोबी घेतला आहे आणि त्यामध्ये आपण टाकूया आपण बनवून घेतलेलं वाटण। यातलं 1 चमचाभर वाटण आपण फोडणीमध्ये टाकलं आहे। तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे हिरव्या मूग नसेल तर तुम्ही इथे मुगाची डाळसुद्धा वापरू शकता, ती भिजत घालायची आणि अशा पद्धतीने वाटून घ्यायची। त्यानंतर त्यामध्ये टाकूया भरपूर कोथिंबीर, थोडीशी आपण त्यामध्ये हळद टाकूया, अगदी थोडंसं त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करूया आणि तांदळाचं पीठ, इथे तुम्ही बेसन पीठ सुद्धा यूज करू शकता। 2 ते 3 चमचे आपण तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत। हे छान मिक्स करून घ्यायचं आणि लागलं तर यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे। तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलं आहे। तुम्ही बघू शकता इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलं आहे। छोटी अर्धी वाटी वापरा, कारण आपल्याला कोबीचं प्रमाण हे थोडंसं जास्त ठेवायचं आहे। इथे मी घेतलं आहे 1 प्लेट, त्यावर आपण अशा पद्धतीची 1 प्लेट घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि बनवलेलं मिश्रण त्यावर आपण थापून घेणार आहोत। एकसारखं प्रेस करून घ्या। इथे आपली फोडणीसुद्धा मस्त झाली आहे। त्यामध्ये 1 वाटीमध्ये पाणी ठेवायचं अशा पद्धतीने आणि त्यावर आपण बनवलेलं जे मिश्रण आहे वडीचं ते ठेवायचं आहे। म्हणजे आपले मसालेसुद्धा व्यवस्थित त्यामध्ये होतील आणि वरची वडीसुद्धा मस्त अशी शिजेल। तुम्ही ही वेगळीसुद्धा वाफवून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने दोन्हीही कामं आपली व्यवस्थित होतात। फक्त लक्ष द्या की आपली फोडणी जळणार नाही, मध्ये मध्ये तुम्ही ही मिक्स करत राहिलात तरी चालणार आहे। 1 ते 2 वेळा हे छान मिक्स करून घ्या आणि हे पाणी आपण
फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे। तर मसालासुद्धा आपला छान रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकता। त्यानंतर लागेल तसं पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे। साधारणतः अर्धा ग्लास आपण इथे पाणी ॲड करूया। त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपल्या वड्या आपण आता कापून घेऊया। पातळसर वड्या थापल्यामुळे या खूप लवकर वाफल्या जातात आणि आपला वेळसुद्धा वाचतो। तर हे मस्त असं आपण बनवून घेऊया। छोट्या छोट्या वड्या पडायच्या आहेत। आणि या वड्या आता आपण बनवलेल्या ग्रेव्हीमध्ये सोडणार आहोत। पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि गॅस हा कमी करायचा आणि मस्त हे 2 ते 3 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। वडी बनवताना आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं, फक्त ग्रेव्हीपुरतं आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे आणि हे मस्त असं शिजवून घ्यायचं। खूप छान चमचमीत अशी ही कोबीची भाजी आपली तयार होते। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।